मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाचा श्री गणेश होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून कार्यक्रमाला शुभेच्छा देऊयात. लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष अखंड चिंतन विठ्ठलाचे असं म्हटलं जातं आणि खऱ्या अर्थानं गाण्याची ही पंढरी आपण सर्वजण अनुभवतोय आणि खऱ्या अर्थानं गाण्यावरती प्रेम करणारी फार गोड माणसं व्यासपीठावरती आहेत. त्यामुळे गांधी माशींचा प्रादुर्भाव फार आहे, पण खऱ्या अर्थानं गाण्याची मजा म्हटलं की वेगळीच असते. सॉन्ग हॅज लॉंगेस्ट लाईफ असं इंग्रजीमध्ये म्हण आहे. सुखदुःखाचे क्षण गाण्यामध्ये अगदी सहजपणे व्यतीत केले जातात आणि गाणं हा सर्वात चांगला मित्र असतो असं म्हणतात. नो डिमांड्स नो कंप्लेंट्स. आणि ह्याच गाण्याचा दिशेनं प्रयाण करणाऱ्या सूर्याला पाहून संपूर्ण जग जेव्हा चिंतेमध्ये होतं, कोपऱ्यामध्ये असणारी एक पंक्तीने सहज सर्वांना सांगितलं, काळजी करू नका, जेवढा प्रकाश मला सर्वांना देता येईल तेवढा मी नक्कीच जाईल. आणि या संगीत जगतातली ही अशीच सुवर्णमय पंक्ती झोत या ठिकाणी आहे आदरणीय सुधीरजी फडके साहेब. आणि यानंतर आदरणीय विठ्ठलजी काळभोर साहेब आपला या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय अमितजी गोरखे सरांना विनंती करतो की आपण विठ्ठलजी काळभोर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजून त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करूयात. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे विश्वस्त आदरणीय विठ्ठलजी काळभोर साहेब, एकदा आपलं सुद्धा मनापासून स्वागत आहे. आणि यानंतर एक दिवसापासूनचं मनोदय होतं आणि ती इच्छा आज आम्ही पूर्ण करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या राज्यसभेचे खासदार अमरजी साबळे साहेब या ठिकाणी आलेत. मी त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि असे चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगले विचार, चांगली संस्कृती जोपासली जावी एवढाच या कार्यक्रमामागचा हेतू आहे. या माध्यमातून अशी सेवा करायची संधी आम्हाला या ठिकाणी मिळत राहील अशी मी आपल्या सर्वांच्या समोर विनंती करतो. आणि पुढील कार्यक्रम सुरू करावा अशी मी विनंती करतो. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राज्यसभेचे खासदार अमरजी साबळे साहेब आपण उपस्थित आहात. आपला आयोजकांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. आदरणीय धनंजयजी काळभोर आपल्या विनंती करतो आपण साबळे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या या ठिकाणी स्वागत करून त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. आणि या प्रसंगी मी अमरजी साबळे साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं. एक संगीताचं अविस्मरणीय जे घराणं आहे सुधीर भाऊ नंतर हे गीत रामायणाच्या माध्यमातून या ठिकाणी जे संगतमय गीत रामायण या ठिकाणी आपल्या सादर केलं जाणार आहे. म्हणजे सुधीर भाऊंचं नाव घेतलं की गीत रामायणाचं ते नाव जोडलं जातं. आज फेटे अंधाराचे जाळे हा कार्यक्रम घेऊन ते आपल्यासमोर आलेले आहेत. त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये मी जादा वेळ उभा राहणं उचित ठरणार नाही. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धनंजय काळभोर यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि आपल्याला एक छानपैकी संगीतमय मेजवानी आपल्याला देण्याचं जे कार्य त्यांच्या हातून घडलेलं आहे त्याबद्दल त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. साहित्य कला विज्ञानातही सुवर्णाक्षर गिरवायचंय. साहित्य कला विज्ञानातही सुवर्णाक्षर गिरवायचंय आणि येत्या काही वर्षातच आम्हाला महासत्ता म्हणून मिरवायचंय. काय कुणाची बिशात आता काय कुणात आहे दम, मनात ठेवा देशाला आणि म्हणा वंदे मातरम. धन्यवाद. मी श्रीयुत धनंजय काळभोर, त्यांचे सर्व सहकारी आणि संदीप पंचवाटकर यांचे आभार मानतो आणि आपणा सर्वांचे आभार मानतो. मगाशी मी जेव्हा इथे व्यासपीठावर आलो आणि आमच्या सगळ्या वाद्यांची जुळवाजुळव चालू होती तर एक ग्रस्त समोर उभे होते. तर मी त्यांना म्हटलं जरा मला पेटी उचलायला मदत करावं आणि त्यांनी बिचाऱ्याने उचलली, मला ठेवायला मदत केली वगैरे. आणि मी हळूच त्यांच्याकडे बघितलं ते धनंजय काळभोरच होते. म्हणजे हा माणूस मदत करणारा आहे आणि नागरिकांसाठी नक्की ते धावून जातील याची मला खात्री पटली. अनोळखी माणसासाठी जर ते एवढं करतायत तर आपल्यासारख्या ओळखीच्यांच्यासाठी ते नक्कीच करतील. त्यांना मी शुभेच्छा देतो. आत्ता
श्रीयुत साबळे साहेब म्हणाले की गीत रामायण मी परत पुढच्या वर्षी येऊन करीन आपल्यासाठी. आजच्या कार्यक्रमाचं नाव आहे फिटे अंधाराचे जाळे, ज्याच्यामध्ये आदरणीय बाबूजींनी स्वरबद्ध केलेली आणि गायलेली आणि मी स्वरबद्ध केलेली आणि गायलेली भक्तिगीतं, भावगीतं आणि चित्रपटगीतं येतील. कोणाला असं वाटलं की हे एक वेगळ्या प्रकारचं ह्याच पठडीतलंच गाणं यावं, मी आता जो आपल्याला नियम सांगितला त्याप्रमाणे, तर अवश्य सांगा. पण विनंती अशी आहे की केवळ गाणं चालू असताना येऊन सांगू नका. गाणं संपल्यानंतर निवेदन चालू असताना मला चिठ्ठी दिली तरी चालेल. चालू करायचं? जोरात सांगा हो. सुंदर सुंदर गाणी ऐकायची आहेत, पण गाणं म्हणजे नेमकं काय? तर पहाट पक्ष्यांचं आकाशामध्ये विहरणं म्हणजे गाणं. इंद्रधनुच्या सप्तरंगामध्ये रंगून जाणं म्हणजे देखील गाणं. वाहत्या पाण्याची खळखळ म्हणजे गाणं. आणि जीवनातल्या उर्मीची थरथरती सळसळ म्हणजे देखील गाणंच. अशी रंगणारी, रंगवणारी, खळखळणारी, सळसळणारी आणि त्याहीपेक्षा जास्त तुमच्या सगळ्यांच्याच मनाला मोहवून टाकणारी गीतं आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला ऐकायची. मराठी संगीत क्षेत्रामधलं अतिशय पूजनीय, अतिशय वंदनीय असं नाव म्हणजे स्वरतीर्थ सुधीर फडके, अर्थात आपल्या सगळ्यांचेच लाडके असलेले बाबूजी, आणि त्यांचाच वारसा तितक्याच समर्थपणे पुढे चालवणारे त्यांचे चिरंजीव प्रख्यात गायक, संगीतकार श्रीधरजी फडके. या दोघांच्या स्वरसंगीतानं नटलेली गीतं आजच्या स्वरमैफिलीत आपल्याला ऐकायचे. कार्यक्रमाचा प्रारंभ अर्थातच बाबूजींच्या या सुरेख अशा गीतानं, ज्याला शब्दबद्ध केलेलं आहे, बाबूजींचा संगीत क्षेत्रामध्ये ज्यांच्याशी अद्वैत साधलं त्या गदिमांनी. देव नाही देवालय देवा देवार्यात नाही, देव नाही देवालय देव चोरून आणेल अशी कोणाची पुण्याई, देव देवार्यात नाही, देव नाही देवालय देव चोरून आणेल अशी कोणाची पुण्याई, देव देवार्यात नाही, देव नाही देवालय. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी कोंदे, देव अंतरात नांदे, देव दाही दिशी कोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधून पाही, देव शोधून पाही, देव सर्वभूताठाई, देव देवार्यात नाही, देव नाही देवालय. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात नागावे, देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात नागावे, देव आपणात आहे, शिर झुकवूनिया पाहे, देव आपणात आहे, शिर झुकवूनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही, तुझ्या माझ्या जड देही, देव भरूनिया राही, देव देवार्यात नाही, देव नाही देवालय.
देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण. काळ ये काळ जाई, काळ ये काळ जाई, देव आहे तैसा राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. असुनी संसारी जिव्हे वेगू करी, असुनी संसारी जिव्हे वेगू करी रे, असुनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा, बाया सदा, देवाची द्वारी उभा क्षणभरी रे, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणी पांडवा घरी, द्वारकेचे राणी पांडवा घरी, पांडवा घरी रे देवाची वाणी उभा खळभरी, तेणे मुक्तिचारी साधियेला, तेणी मुक्तिचारी साधियेला, साधियेला देवाची वाणी उभा खळभरी, देवाची द्वारी उभा खळभरी रे, देवाची द्वारी उभा खळभरी. सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. मधुरात्र मंथर देखणी आली तशी गेली सुई, मधुरात्र मंथर देखणी आली तशी गेली सुनी, हा प्रहर अंतिम राहिला, हा प्रहर अंतिम राहिला, क्या अर्थ तू देशील का, देशील का, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या हृदयात हे प्रीतम, ओठात हे गीत ही, हृदयात हे प्रीतम, ओठात हे गीत ही, ते प्रेम गाणे छेडणारा, प्रेम गाणे छेडणारा,
सखी मंद झाल्या तारका. जे जे हवे से जीवन ते सर्व आहे लाभले. जे जे हवे से जीवन ते सर्व आहे लाभले. तरीही पुरे काही पुढे तरीही पुरे काही पुढे तू पूर्तता होशील का सखी मंद झाल्या तारका. सखी मंद झाल्या तारका. बोलावल्या वाचूनही बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे. बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे. थांबेल तोही पळभरी थांबेल तोही पळभरी. पण सांग तू येशील का सखी मंद झाल्या तारका. सखी मंद झाल्या तारका.
विश्व सारे जणू होय कान्हा माऊली सांज अंधार पाना विश्व सारे जणू होय कान्हा मंद वाऱ्यावरी वाहते वासरी मंद वाऱ्यावरी वाहते वासरी अमृताच्या जणू जळी सांज ये गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली सांज ये गोकुळी सावळी सावळी सांज ये गोकुळी सावळी सावळी फ्लूट वाढव. रूपे सुंदर सावळा गे माये सावळा गे माये रूपे सुंदर सावळा गे माये सावळा गे माये वेणू वाजवी वृंदावनात वेणू वाजवी वृंदावनात वृंदावना गोधने चारिता है सावळा गे माये रूपे सुंदर सावळा गे माये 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 रूपे सुंदर सावळा गे माये सावळा गे माये जोरात येऊ दे, चांगलं वाटतंय. ऋण झुण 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 वाजवी वेणू ऋण झुण ऋण झुण ऋण झुण ऋण झुण वाजवी वेणू वेधी वेधले वेधी वेधले आमुचे तनु मनु वो माये सावळा गे माये रूपे सुंदर सावळा गे माये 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 एका जनार्दनी भुलवी गवळणी भुलवी गवळणी एका जनार्दनी भुलवी गवळणी भुलवी गवळणी भुलवी गवळणी भुलवी गवळणी एका जनार्दनी भुलवी गवळणी भुलवी गवळणी एका जनार्दनी भुलवी गवळणी एका जनार्दनी भुलवी गवळणी करती तनु मनाची करती तनु मनाची बोवाळणी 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 वो माये सावळा गे माये रूपे सुंदर जोरात येऊ दे, छान वाटतंय. सावळा
गे माये, रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये, रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये. घनराणी घनराणी साजना, घनराणी घनराणी साजना. हा मी कशी तुझ्या सवे, मी कशी तुझ्या सवे. चुकले वाट रे, चुकले वाट रे सांगना. घनराणी घनराणी साजना, घनराणी घनराणी साजना. भिर भिर वाऱ्याची, थर थर पाण्याची, अवखळ सजणी मी मनभर गाण्याची. आ तरी बाई सुर नवे, सुखद मधुर वाटत नवे या मना. घनराणी घनराणी साजना, घनराणी घनराणी साजना. किती अधीर अधीर भाषा प्रीतीची, किती अधीर अधीर भाषा प्रीतीची. मन माझे मन बोलत नाही ग माझे. किती लाजे वेडे लाज रे मन ग माझे. एक शपथ शपथ त्याला भीतीची, एक शपथ शपथ त्याला भीतीची. हृदया रे अदया रे बोलना. घनराणी घनराणी साजना, घनराणी घनराणी साजना. हा मी कशी तुझ्या सवे, मी कशी तुझ्या सवे. चुकले वाट रे, चुकले वाट रे सांगना. घनराणी घनराणी साजना, घनराणी घनराणी साजना. हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर रंगत तूच चंद्रमा, हीच चैत्रयामी, तूच चंद्रमा, तीच चैत्रयामिनी. एकांती मज समीप, तीच तूही कामिने, तीच तूही कामिने. तू
तोच चंद्रमा नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे छाया निरेखियले चित्र तेच देखणे नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे छाया निरेखियले चित्र तेच देखणे जाईचा कुंज तोच तीच गंध मोहिनी एकांती मज समीप तीच तूही कामिने तीच तूही कामिनी तोच चंद्रमा सारी जरी ते तसेच धुंदी आज ती कुठे मी तोच तीच तूही प्रीती आज ती कुठे सारी जरी ते तसेच धुंदी आज ती कुठे मी तोच तीच तूही प्रीती आज ती कुठे ती नार्दताउरात स्वप्न तेन लोचनी एकांती मज समीप तीच तूही कामिने तीच तूही कामिने तोच चंद्रमा त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधितो पुन्हा त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधितो पुन्हा गीत येन तेजून भंगल्या सुरातुनी एकांती मज समीप तीच तूही कामिने तीच तूही कामिने तोच चंद्रमा धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्द रूपाले मुक्या भावनाना धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्द रूपाले मुक्या भावनाना धुंदी कळ्याना धुंदी फुलाना तुझ्या जीवनी नीतीची जाग आली माळ रानिया प्रीतीची बाग झाली तुझ्या जीवनी नीतीची
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात चालण्याचा, तुझा शब्द की थेंब अमृताचा, तुझा स्पर्श की हात चालण्याचा, उगा लाजण्याचा. तर बाबूजींनी लाजणं कसं उगामध्ये आणलं बघा. उगा लाजण्याचा किती हा बहाणा, शब्द रूपाने मुक्या भावनाना, धुंदी कळाना धुंदी फुलाना. चिरंजीव होई कथा मिलनाची, तृष्णा वाढते तृप्त ह्या लोचनांची. चिरंजीव होई कथा मिलनाची, तृष्णा वाढते तृप्त ह्या लोचनांची. युगांचे मिळावे रूप ह्या क्षणाना, शब्द रूपाने मुक्या भावनाना, धुंदी कळाना धुंदी फुलाना. धन्यवाद. 50 वर्ष झाली या गीताला, तरीही आज एवढ्या मोठ्या संख्येने त्याच्या पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यायला येऊन ते पुन्हा गावंसं वाटणं म्हणजे खरंच तुमच्या सगळ्यांसाठीच एकदा मला वाटतं जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात तुम्ही, कारण ही अवीट गोडीची सगळी गाणी आहेत. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश. फिटे अंधाराचे जाणे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश. फिटे अंधाराचे जाणे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, हो पाय वाटा जाग्या झाल्या. रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या. सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या. ओ एक अनोखे लावण्याले भरास भरास.
फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश दव पिऊन नवेली झाली गवताची पाती दव पिऊन नवेली झाली गवताची पाती गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठीयो क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश झाला आजचा प्रकाश जुना कालचा काळोख झाला आजचा प्रकाश जुना कालचा काळोख चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक सारे रोजचे तरीही सारे रोजचे तरीही नावा सुवास सुवास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश साऱ्या रंगावर आली ओ एक सोनेरी झाक साऱ्या रंगावर आली एक सोनेरी झाक भिडे काळ झाला थेट निळ्या क्षितिजाची हाक तुझ्या नसण्याची कळा गेली तळास तळास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे दरी खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश झाला आजचा प्रकाश जुना कालचा काळोख चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक सारे रोजचे तरीही सारे रोजचे तरीही नाम सुवास सुवास फिटे अंधाराचे जाळे जोरात झाले मोकळे आकाश साऱ्या रंगावर आली हो एक सोनेरी झाक साऱ्या रंगावर आली एक सोनेरी झाक भिडे काळ झाला थेट निळ्या क्षितिजाची हात तुझ्या नसण्याची कळा गेली तळास तळास फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे
माझ्यावर गाणार का सगळे? फिटे अंधाराचे जाळे म्हणा, झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक जोरात, दरी खोऱ्यातून परत येता, दरी खोऱ्यातून एक फिटे, हळू वाजव, जोरात येऊ दे. झाले मोकळे आकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. आणखी एकदा येऊ दे. फिटे अंधार